तुम्ही रेंटवर राहा, स्वतःच्या घरात राहा, 1 रूममध्ये राहा की मोठ्या विलामध्ये राहा, तुम्ही जिथे राहताय तिथली वास्तू तुमच्यावर इम्पॅक्ट करते. काय बघायचं आहे बघताना, तर सगळ्यात आधी एंट्रन्स. आता मला किंवा तुम्हाला आपल्याला कसं ओळखतात लोक? आपल्या चेहऱ्यानेच. फर्स्ट थिंग काय आहे? चेहरा आहे. घराची एंट्रन्स जी आहे त्या एंट्रन्सनेच कळतं की घराची वास्तू कशी असेल, एनर्जी पॉझिटिव्ह आहे की निगेटिव्ह आहे. तर घराची एंट्रन्स तुम्हाला बघायची आहे. त्याच्यानंतर घराचा मधला पार्ट जो असतो ब्रह्मतत्व, तिथे टॉयलेट, किचन हे यायता कामा नये. आणि त्याच्यानंतर आलेलं आहे की टॉयलेट कुठे आहेत, किचन्स कुठे आहेत. शक्यतो टॉयलेट आणि किचन मी जसं म्हटलेलं आहे त्या झोन्समध्ये नको, म्हणजे नैऋत्यमध्ये नको, किचन ईशान्येला नको. ह्या 2-3 गोष्टी तरी आपण फक्त फॉलो केल्या तरी ओके आहे.